नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे IND द मराठी ब्लॉगर. तर मित्रांनो, आज आहे दसरा आणि तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता मी सिद्धेशच्या घरी आहे, असंच आलो होतो. आमची उद्या एक्झाम आहे, त्यासाठी जरा आलो होतो त्याच्याजवळ. म्हटलं इथं कामच होतं एक, त्या कामानिमित्ताने आलो होतो. आणि मागच्या ब्लॉगमध्ये जसं तुम्ही एका बिपिन दादाला बघितलं, बिपिन हाडवळे, त्याने जो दगड उचलायचा प्रयत्न केला, खूप भारी प्रयत्न केला. तर आता आहे ना, आपण त्याच्या घरी चाललोय. त्यांनी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ब्रीझा गाडी घेतलेली आहे, तर त्याचं पूजन आहे. तर चला पहिलं इथून जाऊया लवकर. तर आत्ताच फोन आला होता. तर चला, पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि घंटी दाबायला विसरू नका. चला जाऊया दादाच्या घरी.